शुभम सेवलकर आणि माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे। आज मी आपल्याला सॅमसंग वॉशिंग मशीनचा ऑटोमॅटिकचा डेमो देणार आहे। 6 kg मध्ये मी आजच परचेस केलेली आहे ही वॉशिंग मशीन। तर सर्वात पहिले आपण याला अनपॅक करूया। तर ही आहे सॅमसंग वॉशिंग मशीन विथ उबल टेक्नॉलॉजी। यामध्ये आपल्याला सुरुवातीला आपण अनपॅक करताना हा बॉक्स आहे तो काढूया। त्यानंतर आपण पाहू शकता की ही आहे सॅमसंग ओव्हल 6 kg वॉशिंग मशीन फुल्ली ऑटोमॅटिक विथ खूप सारे फीचर्स आहेत यात, जे हा कलर मला खूप आवडलेला आहे आणि हा अजून एक ग्रे कलर मध्ये पण व्हेरिएंट मध्ये अवेलेबल आहे आपल्याकडे। तर सर्वात प्रथम या वॉशिंग मशीनची हाईट व लेंथ बघता ही खूपच कमी जागेमध्ये मावणारी आणि खूपच कमी पॉवर यूज करणारी मशीन आहे। तर हिची मोटर जी आहे ती तुम्ही पाहू शकता, जी आहे 330 वॅटची, प्लस याचा मॉडेल नंबर आहे WA60M43Q00HT। आपल्याला सॅमसंग आपल्याला त्याचबरोबर 10 वर्षाची मोटरची वॉरंटी देत आहे व सोबतच 2 वर्ष वॉशिंग मशीनच्या PCB व इलेक्ट्रॉनिक्स पार्टची गॅरंटी देत आहे विथ प्लास्टिक। याच्यामध्ये इन्क्लुडिंग यामध्ये आपल्याला ॲक्सेसरीज मध्ये आपल्याला यासोबत भेटतात हा आहे आउटलेट पाईप। तर याची लेंथ साधारण 1 मीटरच्या जवळ आहे। त्याचबरोबर आपल्याला यामध्ये भेटत आहे हा इनलेट पाईप, ज्याचे फीचर्स असे आहे आपण हा इझिली टॅपला होल्ड करू शकतो आणि हा स्क्रूने टाईट केल्यानंतर पाईप जो की आपला स्लिप होतो तो होणार नाही, त्यासाठी हे खूप चांगला आहे। आणि हा आहे त्याचा इनलेटचा पोर्ट जो की मशीनला अटॅच होतो या ठिकाणी। त्याला आपण स्लाइडली टर्न केल्यानंतर हा टाईट झाला की नॉर्मली स्लाइड टाईट करून सोडून द्यायचा। त्यानंतर आपल्याला यासोबतच मिळतं आपल्याला वॉरंटी कार्ड, जे की ऑथराइज सॅमसंगचं वॉरंटी कार्ड आहे 10 वर्ष गॅरंटीचं। त्याबरोबर आपल्याला यामध्ये अजून दोन ॲक्सेसरीज मिळतात, ज्यामध्ये ही जी क्लिप आहे ही आपल्याला जो आउटलेट पाईप आहे त्याच्या होल्ड करण्यासाठी, ग्रिप करण्यासाठी भेटते। त्याचबरोबर आपल्याला यामध्ये एक एक्स्ट्रा हा स्टिक टाईपचा कनेक्टर भेटतो, जो आपला आउटलेट पाईप आहे हा यूज झाल्यानंतर होल्ड करून ठेवण्यासाठी आपण कुठे भी आपल्याला जिथे युजफुल असेल त्या ठिकाणी स्टिक करू शकतो। ठीक, याबरोबर ही आहे त्याची सेफ्टी लीड, जी की अशा प्रकारे आपण लावू शकतो। ठीक, याचबरोबर आपल्याला पॉवर केबलसाठी आपल्याला या ठिकाणी आपल्याला पॉवर केबलसाठी होल्ड करण्यासाठी आपल्याला मशीनलाच एक असं सॉकेट दिलेलं आहे, जे की 1.5 सॉकेट आहे आणि याचे वायरची लेंथ पण ही जवळपास 1.5 मीटरची आहे, जी की सफिशियंट आहे। तर चला आपण याला चालू करूया। तोपर्यंत मी सेटअप रेडी करतो, लगेच भेटू।